हॅलो नमस्कार, तुमच्या सर्वांचे आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आत्ता वाजलेले आहे सकाळचे 7 आणि वरती दिसत असेल तर हा पसारा आपल्याला काढायचा. दिवाळीची साफसफाई आपल्याला सुरू करायची आहे. तर वरतीचा जो पसारा आहे तो काढायला मला हे हेल्प करणार आहे. सकाळी ते मला तेवढं काढून झटकून देणार आहे आणि त्यानंतर बाकीच्या घरातली सर्व सफाई मी करणार आहे. तर थँक्यू त्यांना की ते माझी हेल्प करणार आहे. कारण वरती जर राहाडा काढायचा म्हटला तर तो एकटीला जमत नाही, हात पण पुरत नाही आणि इकडून तिकडून हात पुरवला तर एक एक वस्तू खाली ठेवायला सारखं उतरावं लागतं आणि मग खूप दमून गेल्यासारखं होतं. तर त्यांना म्हटलं माझी थोडीशी हेल्प करा. तर चला मग आपण पटपट कामाला सुरुवात करूया, कारण त्यांना पण जॉबला जायचं आहे. तर वरती बऱ्यापैकी जास्त बॉक्स वगैरे की ज्यात भांडे जे नाही लागणार थोडेसे ते, त्यानंतर स्वराजचे पुस्तकं आणि त्यानंतर काही असं सामान की जे आपल्याला नाही लागत, त्यांच्या गाडीचं वगैरे रेनकोट्स वगैरे इत्यादी गोष्टी वरती ठेवलेल्या होत्या. तर त्या घेणं आणि खाली ठेवणं पुन्हा घेणं हे खूप एकटीला जड जातं. तर त्यामुळे हे माझी हेल्प करत होते. तरी आम्ही दोघं होतो तर जवळपास 1 तास आम्हाला ते काढायला झटकायला आणि ठेवायला लागणार होता वेळ. तर अशा प्रकारे आता पहिल्यांदा आम्ही वरचं सर्व सामान खाली काढून मी पुढच्या रूममध्ये ठेवत होते. तर पहा तुम्ही खूप सामान होतं. फ्रीज, वॉशिंग मशीन इत्यादी गोष्टी ज्या महत्त्वाच्या त्यांचे बॉक्स देखील सांभाळून ठेवलेले आहेत. कारण रूम वगैरे जर कधी चेंज करायची असेल तर ते बरे पडतात. नाहीतर सामानाला क्रॅश म्हणा, कुठं तुटणं फुटणं ह्या गोष्टी खूप होतात. म्हणून सेफ्टी म्हणून ते बॉक्स देखील मी ठेवलेले आहेत. अशा प्रकारे सामान सर्व खाली घेतल्यानंतर वरतून जे काही जाळे वगैरे काटण्या खूपच होतात. तर हे पहा, हे व्यवस्थित ते सर्व झटकून घेत आहे आणि झाडून देखील घेत आहे. कचरा एका जागी गोळा करत आहे. माझा तर हातच पुरत नाही वरती, ते पण बळबळ मी हात पुरवते पण खूप त्रास होतो नंतर. आणि हे पहा सगळं व्यवस्थित झटकून घेतल्यानंतर मग आपल्याला पुन्हा खालचं सामान आहे ते क्लीन करून वरती ठेवून द्यायचं आहे. तर आत्ता अशा प्रकारे वरचं सगळं सामान काढून झाडून झालंय. आता जे काही सामान खाली काढलेलं आहे ते मी आता स्वच्छ करते. तोपर्यंत हे आंघोळ करते. मी सकाळी उठून स्वयंपाक वगैरे लवकर करून टिफिन ओके केला यांचा. तर आता मी जे बॉक्स वगैरे आहे ते चेक करते, काही सामान खराब झालंय ते, आणि क्लीन पण करून घेते. तर हे पहा एवढा राडा निघलाय वरती सगळा आणि एकटीला घ्यायचं म्हटलं की हे खूप अवघड जाते. तर चला मी आता पटपट हे सर्व राहाडा क्लीन करून घेते. आणि आपला स्वराज देखील उठलेला आहे. तू शांत बस, दम सोडू नको. काय गावाला तर येते मी म्हटलं स्वराजच्या पप्पांना की थोडा वेळ मी हे सगळ्या वस्तू क्लीन करते, काय खराब आहे काय नाही ते पाहते. तोपर्यंत तुम्ही तुमचं काम उरकून घ्या, आंघोळ वगैरे. कारण मी त्यांना आंघोळीच्या आधी सामान खाली काढून द्यायला आणि झटकायला लावलं होतं, कारण सगळी धूळ अंगावर बसते आणि आता बॉक्स नुसते ठेवायचेच होते. सो त्यांना म्हटलं आंघोळ करून घ्या आणि फक्त वरती सामान ठेवायचं होतं. मग तोपर्यंत मी इथे क्लीन करत होते आणि स्वराज देखील झोपेतून उठलेला होता. मी सकाळी 5 वाजता उठले होते. 1-1.5 तासात मी सर्व स्वयंपाक वगैरे करून घेतलेला आणि त्यानंतर मी कामाला सुरुवात केली. तर इथं स्वराजचं मध्ये काहीतरी चालू होतं, कारण की त्याचे भरपूर खेळणे वरती ठेवून दिलेले होते. तर त्याचं चाललं होतं हे मला ठेव, खाली खेळायला ते ठेव, असं त्याची बडबड चालूच होती आपली.
तर जे सर्व बॉक्सेस वगैरे होते किंवा जे सामान होतं ते मी ओल्या कपड्याने व्यवस्थित त्याच्यावरती धूळ क्लीन करून घेत होते. तर माझं सर्व पुसून वगैरे होतपर्यंत हे देखील आले होते. तर आत्ता हे सर्व बॉक्सेस वगैरे जे काय आहेत व्यवस्थित ते वरती ठेवून घेतो आम्ही. फायनली आता वरचं सर्व क्लीन करून झालेलं आहे. यांच्याकडून हेल्प झाली मला. आता वरचं तुम्हाला दाखवते एकदा. अशा प्रकारे क्लीन करून वरचे जे बॉक्स वगैरे होते व्यवस्थित ते सर्व मांडून घेतलेले आहेत. हे पहा. तर अशा प्रकारे यांच्याकडून मदत झाली. तर चला फ्रेंड्स, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा नवीन नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.